हॅलो फ्रेंड्स, मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। तर श्रावण महिन्यात रोज रोज व्हेज जेवण काय बनवावं हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो आणि त्यासाठी मी हा संपूर्ण महिना म्हणजे श्रावण महिन्यात तुमच्यासोबत व्हेज रेसिपीज शेअर करणार आहे। आणि आपल्या चॅनलवर मी व्हेज थाली सुद्धा शेअर केलेली आहे, तर तुम्ही ती पाहू शकता। तर आज मी तुमच्यासोबत एक व्हेज थाली शेअर करणार आहे आणि या व्हेज थालीमध्ये मी अळूच्या पानांचे वडे बनवलेले आहेत आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे। तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। आमटी बनवण्याकरता इथे मी हिरवे वाटाणे रात्रभर भिजत घालून घेतलेले आहेत आणि यातच आपल्याला आता बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे। आता याच्या मी 3 शिट्ट्या काढून हे वाटाणे छान असे मऊ शिजवून घेणार आहे। भाजी बनवण्यासाठी इथे मी बीन्स स्वच्छ धुवून पुढचा आणि पाठचा भाग काढून घेतलेला आहे आणि असे मी इथे मोठे तुकडे बीन्सचे बनवून घेणार आहे। या दोरा वगैरे असेल तर तुम्ही असे दोरे काढून घेऊ शकता आणि याचे आपण मोठे तुकडे असे बनवून घेऊया। बीन्सचे असे मोठे तुकडे मी बनवून घेतले आहेत। आता इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे। गॅसवर एका कढईत मी तेल तापत ठेवलेलं आहे। मी यात थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे कारण आपल्याला हे बीन्स भाजून घ्यायचे आहेत। तर असे बीन्स भाजून घेतल्यामुळे भाजी छान चविष्ट होते। मी थोडेसे हे बीन्स असे भाजून घेणार आहे। तर याचा कच्चेपणा थोडासा हिरवटपणा जो असतो तो जायला पाहिजे, यासाठी मी हे बीन्स भाजून घेतलेले आहेत। त्यात मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे। तर हे थोडे आपण तेलावर परतून घेऊया। इथे आपले बीन्स भाजून झाले आहेत, हे मी आता प्लेटमध्ये काढून घेते। आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे। आता यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे। हा कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे। कांदा परतून झाल्यावर यातच आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे। तर टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडासा परतून घेऊन त्यावर झाकण घालून आपण मऊ असा शिजवून घेऊया। कांदा आणि टोमॅटो फोडणीमध्ये छान असा मऊ झालेला आहे। आता यात आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत। तर यात मी अगदी पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे। यातच आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे। 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी इथे गरम मसाला घालून घेतलेला आहे। हे सगळं व्यवस्थित आपण फोडणीमध्ये परतून घेऊया। मी 1-2 मिनटं यावर झाकण घालून नंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे। आता आपले मसालेसुद्धा व्यवस्थित असे परतून झालेले आहेत। आता यात आपल्याला भाजून ठेवलेले बीन्स घालून घ्यायचे आहेत। हे सगळं व्यवस्थित आपण परतून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आता 5 मिनटं आपण याला वाफ काढून घेऊया। तर आता हे पाणी न घालता आपण वाफ काढून घेतलेली आहे। आता यात मी अर्धी वाटी गरम पाणी घालून घेतलेलं आहे, चिमूटभर साखर आणि चवीपुरते मीठ। आता वर झाकण घालून भाजी आपण शिजवून घेऊया। तर आपली भाजी इथे व्यवस्थित अशी शिजलेली आहे। आता यात आपण ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया। तर इथे तयार झाली आहे आपली चटपटीत अशी बीन्सची भाजी। तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। तर ही भाजी तुम्हाला भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता। आता इथे मी वाटाण्याच्या आमटीसाठी कांदा भाजून घेतलेला आहे। यातच मी थोडंसं ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित असं भाजून घेऊया। आणि यात मी 2 सुक्या मिरच्या आणि धणे घालून घेतलेलं आहे। हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये बारीक असं वाटून घेऊया। तर आमटी आपण फोडणी घालून घेऊया। इथे मी थोडीशी मोहरी घालून घेतलेली आहे। मोहरी तडतडल्यावर थोडंसं आपण हिंग घालून घेऊया आणि यातच मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत। आता हे फोडणीमध्ये आपण व्यवस्थित परतून घेऊया आणि यातच आपल्याला आता मसाले घालून घ्यायचे आहेत। अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 छोटे चमचे इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे। फोडणीमध्ये हे मसाले व्यवस्थित परतून झाल्यावर आपल्याला यातच उकडून ठेवलेले वाटाणे घालून घ्यायचे आहेत।
आता यात आपल्याला चिमूटभर साखर घालून घ्यायची आहे आणि चवीपुरते मीठ आणि याला वर झाकण घालून आता व्यवस्थित अशी उकळी काढून घेऊया। उकळी आल्यावर यात आपल्याला वाटून ठेवलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि मी थोडेसे उकळलेले वाटाणे बाजूला काढून ठेवले होते, ते मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेले आहेत, ते घालून घेते। असे वाटाणे वाटून घातल्यामुळे आपली आमटी छान चविष्ट होते। तर इथे तयार आहे आपली वाटाण्याची आमटी। इथे मी गार्डनमधली आमच्या 7-8 छोटी अळूची पानं घेतलेली आहेत। हे अशी एकावर एक लावून आपण रोल बनवून घेऊया आणि व्यवस्थित असं चाकूने कट करून घेऊया। आता एकात 2 भाग करून घेतले आहेत आणि मधून परत मी चाकूने कट करून घेतले आहे हे पानं। आता बारीक अशी पानं आपण चिरून घेऊया। हे बघा, अशी मी बारीक कट करून घेतलेली आहेत पानं। एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया। इथे मी अर्धी वाटी भिजलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। आता ही मिक्सर जारमध्ये घालून आपल्याला रवाळ अशी वाटून घ्यायची आहे। तर हे पाणी न घालता मी वाटून घेतलेली आहे। हे बघा, अशी मी डाळ रवाळ अशी वाटून घेतलेली आहे। हे आपण आता हे भांड्यामध्ये काढून घेऊया। आता यात मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालून घेते आणि हे सगळं थोडंसं आपण मिसळून घेऊया। इथे मी वड्यामध्ये घालण्यासाठी 1 वाटी मोड आलेली मूग घेतले आहेत, ते मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि हे आता आपल्याला पाणी न घालता जशी आपण डाळ वाटलेली आहे तसंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे। हे बघा, असं मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे। आता हे सुद्धा आपण या भांड्यात घालून घेऊया। आता आपण बाकीचं साहित्य पाहूया। इथे 1 मोठा लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत। तर हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या प्रमाणात कमी जास्त घेऊ शकता। तर हे सगळं साहित्य आपण या भांड्यामध्ये घालून घेऊया। आता यात मी पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा जिरे पावडर, अर्धा छोटा चमचा लाल तिखट आणि अर्धा छोटा चमचा इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे। यातच आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे सगळं आपण साहित्य हाताने व्यवस्थित असं मिसळून घेऊया। वड्यांना थोडासा कुरकुरीतपणा आणि बाइंडिंग येण्यासाठी इथे मी 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे। तांदळाचं पीठ घालून झाल्यावर आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं हाताने मिसळून घ्यायचं आहे। यात आपल्याला बेसन पीठ, सोडा वगैरे घालायची गरज नाही। तर आता आपण असे छोटे बॉल बनवून घेऊया। मी इथे अगदी मध्यम आकाराचे असे वडे बनवून घेतले आहेत आणि असं चपटा आपण वडा बनवून घेऊया। हे बघा, असे म्हणजे छान आपल्या आतपर्यंत कुरकुरीत असे वडे तळून तयार होतात। हे बघा, असे मी अगदी छोटे छोटे वडे बनवून घेतलेले आहेत। तर जास्त जाड वगैरे ठेवायचे नाहीत आणि एकदम पातळसुद्धा आपल्याला इथे वडे थापून घ्यायचे नाहीत। मध्यम आकाराचे आणि चपटे असे आपल्याला वडे इथे बनवून घ्यायचे आहेत। हे बघा, तर हे सगळे वडे मी असे बनवून घेते। आता आपण वडे तळायला घेऊया। तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे। तेल गरम झाल्यावर आपल्याला सुरुवातीला 1 वडा घालून घ्यायचा आहे। तर इथे गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवलेली आहे। वडा थोडासा सेट झाल्यावर आपल्याला परतून घ्यायचा आहे। मी इथे दुसरा वडासुद्धा कढईत घालून घेतलेला आहे आणि आपल्याला हा वडा थोडासा सेट झाल्यावर आणखीन 1 वडा इथे घालून घ्यायचा आहे। हे बघा, तर जितका आपल्या कढईमध्ये वडे तुम्हाला तळता येतात तितके तुम्ही वडे घालू शकतात, पण जास्त वडे घालून तळू नका, कारण तेलाचं तापमान कमी होतं आणि वडे फुटू शकतात आपले। 1, 2 किंवा 3 वडे तुम्ही घालून इथे तळून घ्या। हे बघा, मस्त आपले वडे इथे सोनेरी रंगावर तळून
होत आलेले आहेत। असे अगदी मध्यम गॅसवर मी वडे हे तळून घेतले आहेत, म्हणजे आतपर्यंत आपले वडे छान कुरकुरीत होतात। हे बघा आहेत ना मस्त छान कुरकुरीत आपले अळूच्या पानांचे वडे इथे तयार झाले आहेत। तर हे वडे तुम्ही नक्की ट्राय करून बघा। रोज रोज अळूची वडी खाण्यापेक्षा एक दिवस अगदी वेगळं असं म्हणून अळूच्या पानांचे वडे तुम्ही नक्की ट्राय करून बघा। हे चहाबरोबरसुद्धा खायला छान लागतात। मुलांना तुम्ही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबरसुद्धा देऊ शकता। तर आज मी ही तुमच्यासोबत शेअर केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आवडली असल्यास एक लाईक जरूर करा। तर या वड्यामध्ये आपण अळूच्या पानांचा वापर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही यात लिंबूचा रस, आमचूर पावडर किंवा चाट मसाला आणि चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता। तर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घालून हे वडे बनवू शकता। आहेत ना मस्त। चला तर आता आपण ताट वाढायला घेऊया। इथे तयार आहे आपली चटपटीत खमंग अशी व्हेज थाली। वाळणीचा भात, वाटाण्याची आमटी, चटपटीत अशी आपली बीन्सची भाजी, सोलकढी आणि खमंग कुरकुरीत असे अळूच्या पानांचे वडे आणि काकडी। आहे ना मस्त। चला तर मग या जेवायला। खमंग चटपटीत अशी आपली आजची व्हेज थाली। एन्जॉय। तर आजची मी शेअर केलेली रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास एक लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा। धन्यवाद।